नमस्कार. मुंशी प्रेमचंदांच्या कविता बऱ्याच जणांना आवडतात. त्यांच्या आवडणाऱ्या कवितेपैकी आज आपण एक कविता घेऊन येत आहोत. कवितेचं नाव आहे ख्वाहिशे. या ख्वाहिशे कवितेबरोबरच या कवितेचा मराठी अनुवादही आज आपण पाहणार आहोत. प्रथम पाहूयात मुंशी प्रेमचंदांची ख्वाहिशे ही कविता. ख्वाहिशे नहीं मुझे मशहूर होने की, ख्वाहिशे नहीं मुझे मशहूर होने की, आप मुझे पहचानते हो, बस इतना ही काफी है. अच्छे ने अच्छा और बुरे ने बुरा जाना मुझे, क्योंकि जिसको जितनी जरूरत थी उसने उतना ही पहचाना मुझे, क्योंकि जिसको जितनी जरूरत थी उसने उतना ही पहचाना मुझे. जिंदगी की फलसफा भी कितनी अजीब है. शामें कटती नहीं और साल गुजरते चले जा रहे हैं. शामें कटती नहीं और साल गुजरते चले जा रहे हैं. एक अजीब सी दौड़ है ये जिंदगी. जीत जाओ तो कई अपने पीछे छूट जाते हैं. जीत जाओ तो कई अपने पीछे छूट जाते हैं और हार जाओ तो अपने ही पीछे छोड़ जाते हैं. बैठ जाता हूं मिट्टी पर अक्सर, बैठ जाता हूं मिट्टी पर अक्सर, क्योंकि मुझे अपनी औकात अच्छी लगती है. बैठ जाता हूं मिट्टी पर अक्सर, क्योंकि मुझे अपनी औकात अच्छी लगती है. अशी ही मुंशी प्रेमचंदांची ख्वाहिशे ही कविता. या कवितेचा मराठी अनुवाद सुधीर मोघे यांनी आपल्या पत्नी सीमा मोघे या गेल्यानंतर केलेला आहे आणि त्यांनी हा मराठी अनुवाद तिच्या आठवणी जाग्या करताना या शीर्षकाखाली केलेला आहे. चला तर मग पाहूयात. तिच्या आठवणी जाग्या करताना. माझी इच्छा नाही प्रसिद्ध होण्याची, तुम्ही मला ओळखता बस तेवढंच पुरेसं आहे माझ्यासाठी. भल्याने भला आणि वाईटाने वाईट म्हणून ओळखलं मला. भल्याने भला आणि वाईटाने वाईट म्हणून ओळखलं मला. जीवनाचं तत्वज्ञान देखील कसं विचित्र. संध्याकाळ सरत नाही कधी आणि वर्षानुवर्ष निघून जातात. संध्याकाळ सरत नाही कधी आणि वर्षानुवर्ष निघून जातात. हे जीवन एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर अनेक आपले मागे सुटून जातात आणि हरलो तर आपलेच अनेक आपल्याला मागे सोडून जातात. अनेकदा मी बसतो मातीवरच, अनेकदा मी बसतो मातीवरच, मला माझी लायकी आवडते. समुद्राकडून शिकलोय मी जगण्याची रीत. समुद्राकडून शिकलोय मी जगण्याची रीत. शांतपणे वाहणं आणि लाटांसारखं मजेत राहणं. असं नाही की माझ्यात कुठला आब नाही, असं नाही की माझ्यात कुठला आब नाही, पण खरं सांगतो माझ्यात कुठला लबाड नाही. माझ्या वागण्याचा हेवा करतात माझे शत्रू. काळ बदलला पण ना तर माझे प्रेम बदललं ना माझे मित्र. एक घड्याळ खरेदी करून मी हातात बांधलं काय आणि वेळ माझ्या पाठीच लागली. विचार केला की घर बांधून मी निवांत बसेन. विचार केला की घर बांधून मी निवांत बसेन, पण घराच्या गरजाने मला प्रवासी करून टाकलं. निवांतपणाबद्दल बोलूच नका. बालपणीचा रविवार आता येतच नाही. आयुष्याच्या धावपळीत काळाबरोबर रंगतही हरवत चालली आणि हसत खेळत जाणारं आयुष्य आता सामान्य होत चाललंय. एक सकाळ व्हायची, मी हसत उठायचो आणि आज कितीदा तरी न हसता संध्याकाळ होती. किती दूर आलोय, नाती जपता जपता स्वतःला हरवून बसलोय. किती दूर आलोय, नाती जपता जपता स्वतःला हरवून बसलोय. आपले जमवता जमवता लोक म्हणतात मी खूप हसतो. आपले जमवता जमवता लोक म्हणतात मी खूप हसतो आणि मी थकलोय. वेदना लपवता लपवता आनंदी आहे आणि सर्वांना आनंदी ठेवतो. स्वतःसाठी बेपर्वा झालो तरी सर्वांची पर्वा करतो. माहित आहे माझं मोल मला, माहित आहे माझं मोल मला, तरी पण काही मौल्यवान लोकांची नाती जपली आहेत मी. तरी पण काही मौल्यवान लोकांची नाती जपली आहेत मी. असा हा ख्वाहिशे या कवितेचा मराठी अनुवाद. तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.